शाडू मातीपासून तयार केलेलं हे शिवलिंग खास महाशिवरात्रीसाठी शाडू मातीपासून अगदी सोप्या पद्धतीने तयार केलेलं हे शिवलिंग, त्यावर आपण जल आणि दुधाचा अभिषेक सुद्धा करू शकतो। महाशिवरात्रीला मातीच्या शिवलिंगाची पूजा करण्याला महत्त्व आहे। तुम्ही अजून सबस्क्राइब केले नसेल तर नक्की सबस्क्राइब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका। नमस्कार आणि बरेच काहीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते। अशा या शाडू मातीपासून तयार केलेल्या शिवलिंगाची आपण पूजा करू शकतो, जल आणि दुधाचा अभिषेक सुद्धा करू शकतो। मग बघूयात हे शिवलिंग कसं तयार केलंय। इथं मी शाडू माती छान मळून घेतली आहे। शाडू माती कशी तयार करायची याबद्दलचा एक व्हिडिओ मी तयार केलेला आहे आणि या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। हा व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा। आता एका बरणीच्या झाकणाच्या मदतीने मी असा एक गोल आकार तयार करून घेतलाय। आपल्या घरात असलेली जुनी सुरी, डब्यांची झाकणं हे साहित्य आपण वापरायचे।
मातीची मी अशी लांब वळकटी तयार करून घेतली आहे आणि ती अशी पिंडीला मी अशी लावून घेतलेली आहे। परत एकदा मी इथं मगासारखं पाणी लावून घेतलेलं आहे आणि ती चिकटवून घ्यायची आणि अशा पद्धतीने माती मर्ज करून घ्यायची। मातीचे दोन्ही आकार एकमेकांना चिकटवताना परत एकदा आपण असे टोचे मारून घेतलेत आणि त्यावर पाणी लावून घेतले आणि मगच ते चिकटवायचे। आता एक छोटीशी वळी तयार करून जे दोन्ही आकार इथं एकमेकांना चिकटले तिथं मी त्यावर ही अशी वळी लावून घेतलेली आहे। सुईच्या मदतीनं अशा मी इथं लाईन्स ड्रॉ केलेल्या आहेत। सुईनं असे छोटे छोटे रेषा तयार करून हे असं डिझाईन तयार झाले। आता दोऱ्याच्या मदतीनं मी हे शिवलिंग असं कट करून घेतलंय। आता परत एकदा अशा पद्धतीने टोचे मारून पाणी लावून घेतले आणि व्यवस्थित असं चिकटवून घेतले। आता हे आपले शिवलिंग तयार झाले। आता थोडंसं पाण्याच्या मदतीने मी त्याचं फिनिशिंग करते। न रंगवताही आपण या शाडू मातीच्या पिंडीची पूजा करू शकतो, पण मी इथं ही पिंड इथं रंगवली आहे। चला तर मग बघूया ही पिंड आपण कशी रंगवायची। 2 दिवस ही पिंड सुकल्यानंतर आता ही रंगवायला घेऊया। मी इथं फॅब्रिक कलर्स घेतलेत, पांढरा आणि काळा। आता पहिल्यांदा मी पिंडीला काळा रंग इथं फ्लॅट ब्रशच्या मदतीने देऊन घेतली। यासाठी मी आधी कुठलाही बेसिक रंग दिला नाहीये, डायरेक्ट इथं मी काळा रंगच दिलाय आणि काळ्या रंगाचा एकच कोट आपल्याला इथं पुरेसा आहे। आता भस्म लावण्याऐवजी मी इथं ब्रशनं पांढरा रंग लावलेला आहे आणि त्यावर तिलक लावलाय आणि पांढऱ्या रंगानं थोडीशी पावडर तयार करून घेतली आहे। हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा। फॅमिली आणि फ्रेंड्समध्ये व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसह। तोपर्यंत हर हर महादेव।